तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत चिकन शेजवान सूप. आणि त्यासाठी जे साहित्य लागतं ते आपण एकदा पाहून घेऊयात. 150 ग्रॅम बोनलेस चिकन घ्यायचं आहे. एक कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. थोडासा कोबी चिरून घ्यायचा आहे. कांद्याची पात, थोडंसं गाजर, एक शिमला मिरची, चवीप्रमाणे मीठ, 4 चमचे मैदा, 4 चमचे कॉर्नफ्लॉवर, 4 चमचे कॉर्नफ्लॉवर. आणि सॉसेसमध्ये आपल्याला सोया सॉस घ्यायचा आहे. 1 चमचा काळी मिरी पावडर. आपल्या तिखटाप्रमाणे आपण शेजवान सॉस वापरायचा आहे. भरपूर सारी लसूण बारीक चिरून घेतलेली आहे आपण. थोडंसं अद्रक आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. गरजेनुसार टोमॅटो केचप. ऑमलेटसाठी आपल्याला एक अंड घ्यायचं आहे. आणि गरजेनुसार आपल्याला तेल वापरायचं आहे. तर हे सर्व साहित्य आपण चिकन शेजवान सूप बनवण्यासाठी वापरणार आहोत. चला तर मग वळूयात आपल्या पुढच्या कृतीकडे. तर मित्रांनो, सूपमध्ये असणारा जो टाईमपास असतो, छान असा कुरकुरीत टाईमपास आता आपण तळून घेणार आहोत. तर त्यासाठी आम्ही हे बॉईल करून घेतलेले नूडल्स होते, तेच आपण तेलामध्ये तळून घेत आहोत. तर आता हे चांगले तळले गेले की ते छान कुरकुरीत होतात. तर मित्रांनो, आता हे जे नूडल्स आहेत ते छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला चांगले ते हलवत राहायचे आहेत. तेलामध्ये ते परतत राहायचे आहेत, जेणेकरून ते खालतून जळणार देखील नाहीत. तर आपण त्याला छान कुरकुरीत तळून घेऊयात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे सगळे टाईमपास नूडल्स तळून घेतलेले आहेत. तर आपण पाहू शकता किती पातळ होतात ते तळून झाल्याच्या नंतर. आता ते छानपैकी फ्रायसुद्धा झाले आहेत. त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेत आहोत. आणि हे फ्राय झालेले जे टाईमपास आहे ते आपण आपल्या सूपसोबतच सर्व करून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण सूप बनवायला सुरुवात करत आहोत. तर त्यासाठी आपण हे तेल या बाउलमध्ये टाकून घेऊयात. तर सर्वप्रथम आपण या तेलामध्ये अद्रक आणि लसूण टाकून घेऊयात आणि छानपैकी फ्राय करून घेऊयात. सर्वप्रथम मित्रांनो, एक पहिली टिप तुम्हाला देऊ इच्छितो. कोणताही तुम्ही चायनीज पदार्थ जेव्हा बनवता तेव्हा आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती नेहमी हायस्ट ठेवायची असते, ती लो ठेवायची नसते. कारण त्याचा जो स्मोक असतो तो या सूपमध्ये उतरतो, या चायनीज फूड्समध्ये उतरतो. तर आता आपण यामध्ये कांदा देखील टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला कोबी टाकून घ्यायचा आहे. आणि या ज्या सर्व भाज्या आहेत त्या आपल्याला त्यांना मोह लागू द्यायचा नाही आहे, त्या थोड्याशा कच्च्याच ठेवायच्या आहेत, जेणेकरून आपण जे काही सूप बनवणार आहोत चायनीजचं ते छान टेस्टी होईल. आता आपण गाजर त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. कांद्याची पातसुद्धा आपण टाकून घेऊयात. आता या सर्व भाज्या आपण चांगल्या फ्राय करून घेऊयात. तर आता ही भाजी खालती पडू नये यासाठी आम्ही हे एक भांडं गॅसला लावलेलं आहे. जर काही भाजी पडली तरी त्या भांड्यामध्येच पडेल, जेणेकरून आपण त्याचा रियूज करू शकतो. असं केल्याने मित्रांनो, छान अशी त्यामध्ये चायनीजची जी टेस्ट असते ती उतरली जाते. आणि या सूपमध्ये आपण कोणताही आर्टिफिशियल कलर किंवा अजिनोमोटो आपण टाकणार नाही आहोत, जेणेकरून त्याच्या बदल्यात तुम्ही अशा प्रकारे जर या भाजीला आग देऊन घेतली, ओरिजिनल चायनीजप्रमाणेच याची टेस्ट लागेल. तर आता आपल्या भाज्या मस्तपैकी फ्राय करून झालेल्या आहेत. आता ही भाजी जास्त फ्राय व्हायच्या आत आपल्याला यामध्ये 2 ग्लास पाणी ओतून घ्यायचं आहे. तर यामध्ये जे पाणी आहे ते तुम्ही तुमच्या गरजेनुसार ॲड करून घेऊ शकता. तर हे सूप जे आहे ते आम्ही 4 जणांसाठी करणार आहोत. तर त्यासाठी आम्ही थोडंसं आणखीन पाणी यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आता आपण यामध्ये शेजवान सॉस टाकून घ्यायचा आहे.
तर तुम्हाला जितका तिखट हवा असेल तितका सॉस तुम्ही त्यामध्ये ॲड करून घेऊ शकता, कारण हा जो सॉस असतो तो अत्यंत स्पायसी सॉस असतो. आता आपण टोमॅटो केचप देखील यामध्ये टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो केचप देखील आम्ही घरीच बनवून घेतलेला आहे. तर थोडासा स्पायसीनेस कमी यावा यासाठी आपण त्यामध्ये टोमॅटो केचप टाकून घेतलेला आहे. 2 चमचे आपण सोया सॉस टाकून घेणार आहोत. तर सोया सॉस आम्ही रेडीमेड आणलेला आहे. थोडंसं चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊयात आणि थोडीशी आपण काळी मिरी पूड यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि मिश्रण आपण एकदा चांगलं मिक्स करून घेऊयात. आणि मिश्रण मित्रांनो गरम होताना आपल्याला आणखीन एक प्रक्रिया करून घ्यायची आहे. आता हे जे सूप आहे या सूपची थिकनेस वाढवण्यासाठी आपल्याला हे जे कॉर्नफ्लोअर आणि मैदा आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते त्यामध्ये पाणी टाकून थोडंसं कालवून घ्यायचं आहे. तर हे असं केल्यामुळे मित्रांनो सूपचा जो थिकनेस आहे तो सुद्धा वाढतो आणि सूपमध्ये गाठी तयार होत नाहीत. आणि त्यासाठी आपल्याला हे जे पीठ आहे ते सेपरेट कालवून घ्यायचं असतं आणि ह्याच्यातल्या ज्या गाठी आहेत त्यासुद्धा आपल्याला छानपैकी मोडून घ्यायच्या असतात. आणि अशा प्रकारे सूपला छान अशी उकळी देखील आलेली आहे. त्यामध्ये आपण हे कालवून घेतलेलं जे पीठ आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे जेणेकरून त्यामध्ये गाठी तयार होणार नाहीत. तर मित्रांनो आपण पाहू शकता हे जे सूप आहे ते छान असं थिक झालेलं आहे. छान त्याला थिकनेस आलेला आहे, घट्ट झालेला आहे. तो तरंगतोय. हा जो फेस दिसतोय ना तो मिरचीचा फेस आहे, शेजवान चटणीचा फेस आहे, जेणेकरून आपल्याला समजू शकेल हे सूप जे आहे ते किती स्पायसी झालेलं आहे ते. आणि मित्रांनो तुम्हाला एक प्रश्न नक्कीच पडला असेल, आपण साहित्यामध्ये जे चिकन घेतलं होतं ते चिकन गेलं तरी कुठे? तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपण जे चिकन आहे मित्रांनो त्या चिकनच्या आपण मस्तपैकी मंचुरियन्स तयार करून घेतलेले आहेत आणि त्या मंचुरियनची आम्ही एक सेपरेट रेसिपी देखील बनवणार आहोत. तर ती रेसिपी तुम्ही आमच्या चॅनलवरती नक्कीच पाहू शकता. तर हे पहा मित्रांनो आपण जबरदस्त असे या चिकनचे मंचुरियन बाउल्स तयार करून घेतलेले आहेत. आणि मित्रांनो हे जे मंचुरियन्स आहेत हे मंचुरियन आम्ही तयार करताना त्यामध्ये आपण जे साहित्यात अंडं घेतलं होतं ते अंडं देखील त्यामध्ये वापर केलेला आहे. तर आता हे जे मंचुरियन्स आहेत आपण हे जे सूप जेव्हा सर्व करून घेऊ तेव्हा त्यामध्ये आपण ते टाकून घेणार आहोत. तर असंही आपला सूप जे आहे ते रेडी होत आलेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि ही डिश सर्व करून घेऊयात. तर मित्रांनो अशा प्रकारे आपलं जबरदस्त असं चिकन शेजवान सूप तयार झालेलं आहे आणि आपण या डिशमध्ये हे सर्व पदार्थ सर्व करून घेतलेले आहेत. तर आपला सर्वात महत्त्वाचा पदार्थ सूप आपण या बाउलमध्ये सर्व केला आहे. त्यासोबत आपण जे चिकन होतं त्याचं आपण मंचुरियन्स तयार करून घेतलेले आहेत. त्यातले जे मंचुरियन्स आहेत ते आपण या सूपमध्ये टाकून घेऊयात. त्यामध्ये आपण डीप करून ठेवूयात. तर अशा प्रकारे डीप केल्यामुळे काय होतात तर ते जे मंचुरियन्स आहेत ते कुरकुरीत असतात, ते छान असे सॉफ्ट होतात. तर आता आपण मंचुरियन टाकलेले आहेत. थोडीशी कांद्याची पात आपण वरतून टाकून घ्यायची आहे. यावरती आपण थोडीशी कोबी टाकून घेऊयात. कोबीमुळे सुद्धा मस्त छान असा फ्लेवर येतो मित्रांनो. आपण जो टाईमपास तळून घेतला होता कुरकुरीत असा तो टाईमपास यामध्ये आपण डीप करून घ्यायचा आहे जेणेकरून तो थोडासा सॉफ्ट देखील होईल. तर मित्रांनो यातले सर्व पदार्थ आपण घरीच बनवलेले आहेत. सोया सॉस सोडला तर थोडीशी आपण शेजवान चटणी यामध्ये टाकून घ्यायची आहे जेणेकरून त्याचा स्पायसीनेस हा अधिक वाढेल. किती जबरदस्त सूप दिसतंय मित्रांनो आपण पाहू शकता. आणि सोया सॉस देखील टाकून घ्यायचा आहे. आणि आपले जे सूप आहे मित्रांनो अगदी असं ओरिजिनल चायनीज रेसिपी वाटते आहे, परंतु मेड इन इंडिया. ते किती ओरिजिनल आपलं चायनीज सूप दिसतंय मित्रांनो. अशा प्रकारची रेसिपी मित्रांनो तुम्हीसुद्धा तुमच्या घरी ट्राय करून पहा. कशी होते ते मला कमेंट करून नक्की सांगा. तात्पुरती तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन.
तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. भरपूर खा, हेल्दी राहा. धन्यवाद.